मी मिसेस मुक्ता आव्हाड. मला 20-25 वर्षापासून श्वासाचा त्रास होत होता. योगा प्राणायामने मी कंट्रोल करायला बघत होते, पण हल्ली या 5-6 वर्षापासून मला खूपच त्रास होत होता. जिने चढणं चालणं हे माझ्यासाठी खूप कठीण झालं होतं. आणि नंतर मला डॉक्टर सुरेश जाधव आणि त्यांच्या मिसेस विद्या जाधव यांच्याकडे मी आले आणि त्यांनी मला सुचोक ट्रीटमेंट सुरू केली. आणि त्या सुचोक ट्रीटमेंटचा मला इतका फायदा झाला, जवळजवळ 2 दिवसातच फरक पडला. माझं इतका मला त्रास होता की मी कुठेही जाऊ येऊ शकत नव्हते, धाप लागायची. कुठेही गेलं तरी मला गाडीने किंवा रिक्षानेच जावं लागायचं. त्यामुळे मला खूप फ्रस्ट्रेशन आल्यासारखं झालं होतं की कसं व्हायचं आपलं म्हणून, कारण मी तशी ओव्हर ॲक्टिव्ह आहे. आणि मग नंतर मला 2 दिवसातच गुण आला आणि मला इतकं वेळ लागलं की मी गोरेगाववरून दादरला न चुकता रोज इथे येते, ट्रीटमेंट घेते. मी पाहिजे तेवढी फिरले, हवी ती खरेदी केली. आणि मी आत्ता आज 15 दिवस झाले असतील की मी त्यांची ट्रीटमेंट घेते आहे. आणि माझ्या जवळजवळ मला तेवढंच पूर्वीसारखं एनर्जेटिक वाटते. श्वासाचा त्रास जवळजवळ 99% माझा गेला आहे. आणि हे सगळं श्रेय या दोघांच्या मनापासून करणाऱ्या सेवेला आणि त्यांनी मिळवलेल्या ज्ञानाला आहे. आणि इथलं सगळं वातावरण, पॉझिटिव्ह वातावरण मला इतकं काही इम्प्रेस करतं की मला असं वाटतं आपणही हे शिकावं. आणि सुरेश जाधव आणि त्यांची मिसेस विद्या जाधव हे दोघे अतिशय मनापासून काम करतात. अगदी पेशंटला जीव लावून प्रेमाने त्यांची सेवा करतात. आणि त्यांचंच कदाचित हे एफर्ट्स, त्यामुळे मी खूपच लवकर, म्हणजे मला अपेक्षाही नव्हती की मी इतक्या लवकर बरी होईल. मी त्यांना शतशः धन्यवाद देते दोघांनाही सुखी राहो.